नमस्कार, मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे कांदो टाकून सुक्या गोलंब्याची चटणी। तर चला मग सुरुवात करूया। चटणीसाठी लागणारा साहित्य गोलंबो, कांदो, गरम मसालो, लाल मसालो आणि मीठ, पाणी। आता आपण गोलंबो भाजून घेऊया। तवो गरम झालं, आता आपण गोलंबो भाजून घेऊया। गोलंबो भाजून झालं, आता गॅस बंद करूया आणि डब्यात काढून घेऊया। गोलंब्यात आता पाणी टाकून घेऊया। आता बारीक कांदो कापून घेऊया। कांदो असो बारीक कापून घ्यायचो। गोलंबो आता पाणी असून काढून घेऊया। गोलंबो धुवून झालं, आता आपण त्याच्यात कांदो टाकूया। लाल मसालो, चवीसाठी मीठ आणि गरम मसाला। आता चमच्यान सगळा मिक्स करून घ्यायचा। कांदो टाकून सुक्या गोलंब्याची चटणी मी बनवलंय, तशी तुम्ही पण बनवून बघा आणि भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊन बघा आणि त्याची चव कशी लागते ती कमेंट करून सांगा। अशा या नवीन व्हिडिओसाठी मालवणी फूड कॉर्नर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।